थंडीमध्ये मस्त गरमागरम उडदाच्या डाळीचं घुटं जर प्यायला मिळालं तर त्याच्यासारखा दुसरा कुठलाही आनंद नाही। तर आज आपण उडदाच्या डाळीचं घुटं किंवा खास एका सिक्रेट ट्रिकचा वापर करून उडदाची डाळ बनवणार आहोत। अशा पद्धतीने उडदाची डाळ जर तुम्ही बनवली तर अप्रतिम चवीची तयार होईल याची मी तुम्हाला खात्री देते आणि अगदी झटपट होणारी रेसिपी आहे। कुठलंच वाटण घाटण करायचं नाहीये, तर अगदी सोपी रेसिपी आहे। चला तर आजच्या रेसिपीला सुरुवात करूया। इथे मी 1 वाटी उडीद डाळ स्वच्छ 2-3 वेळा पाण्याने धुवून घेतली आणि कुकर मध्ये घातलेली आहे। वजनी प्रमाणामध्ये साधारण 100 ग्रॅम ही डाळ असेल। आता या डाळीमध्ये एक मध्यम आकाराचा बारीक कट केलेला कांदा, 1 टोमॅटो, 1 टीस्पून आलं किसून घेतलेला आहे, 4 ते 5 लसूण पाकळ्या, 2 टीस्पून बारीक कट केलेला कोथिंबीर आणि 1 हिरवी मिरची तोडून घेतलेली आहे। एवढं सगळं साहित्य घालून घ्यायचं आहे। त्यानंतर 2 चिमूट हिंग, पाव टीस्पून हळद, पाव टीस्पून गरम मसाला आणि अर्धा टीस्पून आमचूर पावडर घालायची आहे। आणि ज्या वाटीने आपण डाळ घेतलेली आहे त्याच वाटीने 2 वाट्या पाणी घालायचं आहे। त्यानंतर यामध्ये अर्धा टीस्पून तेल घालायचं आहे। तेल घातल्याने डाळ चांगली नरम शिजते। आता हे सगळं व्यवस्थित एकदा मिक्स करायचं। त्यानंतर कुकरचं झाकण लावून मोठ्या आचेवर 1 शिट्टी, त्यानंतर मंद आचेवर 2 शिट्ट्या होऊ द्यायच्या। पूर्ण वाफ जाऊ द्यायची। या प्रोसेसला 10 मिनिटं लागले आणि बघू शकता डाळ मस्त इथे शिजलेली आहे। अजिबात कुकरचं झाकण खराब झालेलं नाहीये, कारण आपण पाणी अगदी व्यवस्थित घातलं होतं। तर बघू शकता डाळ मस्त नरम शिजलेली आहे। आता ही डाळ जी आहे आपल्याला रवीने किंवा चमच्याच्या साहाय्यानेच घोटून घ्यायची आहे। डाळीमध्ये आपण शिजताना हे जे सगळं साहित्य घातलं त्यामुळे या डाळीची चव अप्रतिम येते आणि ही डाळ खूप चवदार तयार होते। तर कुठलंही वाटण आपण केलेलं नाहीये, पण सगळं वाटणाचं साहित्य आपण डाळीमध्ये शिजवून घेतलं, त्यामुळे ते मस्त डाळीमध्ये गाळ झालेलं आहे। त्यामुळे वाटणही करायचं काम नाही आणि सगळ्या चवी डाळीमध्ये आलेल्या आहेत। तर आता डाळ मस्त घोटून घेतली, त्यानंतर 1 ग्लास यामध्ये पाणी घालून परत एकदा मिक्स करून घेते। त्यानंतर आपण या डाळीसाठी फोडणी तयार करून घेऊया। तर बघू शकता मी अशा पद्धतीने घोटून घेतलेली आहे। तुम्ही हवं तर रवीने एकदम गाळ घोटायची असेल तशी देखील घोटून घेऊ शकता। आमच्या घरी थोडी डाळ दिसलेली आवडते म्हणून मी अशी घोटून घेतलेली आहे। आता इथे कुकर मध्ये साधारण 2 ते 2.5 टेबलस्पून तेल गरम केलं। त्यानंतर त्यामध्ये अर्धा टीस्पून मोहरी आणि 1 टीस्पून जिरं घालायचं। जिरं मोहरी चांगलं तडतडून द्यायचंय। त्यानंतर त्यामध्ये बारीक कट केलेल्या 4 ते 5 लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत। अशा पद्धतीने फोडणीमध्ये लसूण पाकळी घातली की भाजीला छान चव येते। त्याचबरोबर 1 टीस्पून बारीक चिरलेला कोथिंबीर घातलेला आहे। कोथिंबीर देखील फोडणीमध्ये घातला की भाजीला मस्त चव येते। तर बघू शकता फोडणी मस्त तयार झालेली आहे। त्यानंतर यामध्ये कोरडे मसाले घालूयात। तर अर्धा टीस्पून लाल तिखट आणि 1 टीस्पून इथे मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे। आता इथे तुम्ही तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता। तर घरामध्ये माझ्याकडे लहान मुलं असल्या कारणाने मी थोडं तिखट कमी घातलेलं आहे। तुम्ही तुमच्या आवडीने ते वाढवू शकता। तर मसाले तेलामध्ये चांगले झाले की लगेच डाळ घालायची आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय। आता इथे गॅसची फ्लेम मोठी केलेली आहे आणि परत 1 ग्लास पाणी घातलेलं आहे। इथे मी 4 लोकांसाठी ही भाजी करत आहे, त्यासाठी मी 2 ग्लास पाणी घातलंय। चवीनुसार मीठ घालायचं आहे, व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचंय। त्यानंतर मोठ्या आचेवर ही भाजी चांगली खळखळून उकळून घ्यायची आहे। उकळीमध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे। त्याचबरोबर पाव टीस्पून गरम मसाला उकळीमध्ये घालायचा आहे, त्यामुळे देखील भाजीला मस्त चव येते। तर ह्या ज्या काही छोट्या छोट्या टिप्स आहेत त्यामुळे आपली भाजी मस्त तयार होत असते। तर ह्या टिप्स फॉलो करून तुम्ही देखील अशा पद्धतीने उडदाच्या डाळीचं घुटं किंवा उडदाची डाळ नक्की बनवून बघा, अप्रतिम चवीची तयार होते। तर बघू शकता मोठ्या आचेवर डाळ छान खळखळून उकळून घेतली, साधारण 2 मिनिटं मोठ्या आचेवर उकळलेली आहे। त्यानंतर आता गॅसची फ्लेम कमी करून झाकण ठेवून ही डाळ जी आहे 5 मिनिटं मंद आचेवर शिजू द्यायची आहे। इथे 5 मिनिटं झालेले आहेत आणि इथे आपलं उडदाच्या डाळीचं घुटं किंवा मस्त अशी उडदाची डाळ तयार झालेली आहे। तर या डाळीमध्ये आपण कुठलंही वाटण वाटलेलं नाहीये, तरी देखील आपण जी ट्रिक वापरली त्या ट्रिकद्वारे ह्या डाळीची चव मस्त वाटणाची डाळ आहे की काय अशीच वाटते। तर नक्की या ट्रिकचा वापर करून अगदी झटपट अशी उडदाची डाळ नक्की करून बघा। तर या थंडीमध्ये उडदाच्या डाळीचं घुटं बनवा। त्याचबरोबर आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल, उपयोगाची वाटली असेल, काहीतरी नवीन वाटली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा।
जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन उपयोगी रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या शुभांगी स्किल्स रेसिपी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील प्रेस करा। तर हे उडदाच्या डाळीचं घुटं भाकरी बरोबर चुरून खायला किंवा भाताबरोबर आणि नुसतं तसं प्यायला खूप आनंद येतो आणि खूपच भारी वाटतं। तर नक्की बनवा आणि आजची रेसिपी नक्की शेअर करा। धन्यवाद।